नमस्कार मित्रांनो, मी गणेश. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या मोबाईलमध्ये आवाज येत नाही, म्हणजे मित्रांनो तुम्ही कोणतंही गाणं लावलं, व्हिडिओ लावला, नाहीतर कोणाचाही तुम्हाला फोन आला, तर तुम्हाला बरोबर आवाज येत नाही, नाहीतर अखंड आवाज येत नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्ही कशाप्रकारे तुमच्या मोबाईलचा जर आवाज येत नसेल आणि कमी जर येत असेल, तर कशाप्रकारे तुम्ही तो बरोबर करू शकता, तर याबद्दल माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये 3 सेटिंग करायची आहे. तर त्या 3 सेटिंग कोणत्या आहेत, तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला कोणती सेटिंग करायची आहे, तर आपण ते 1 नंबरची सेटिंग आता जाणून घेऊ. तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचं आहे आणि सेटिंगमध्ये आल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि मित्रांनो, इथं तुम्हाला साऊंड अँड व्हायब्रेशन हे ऑप्शन इथं पाहायला मिळते. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि मित्रांनो, इथं ओके केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मीडिया, रिंगटोन, नोटिफिकेशन, अलार्म हे असे ऑप्शन पाहायला मिळतं. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला हे ऑप्शन इथं पूर्णपणे इथं पुढे ह्या रेषा सरकून घ्यायच्या आहे, म्हणजे फुल आवाज इथं करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जर इथं तुम्ही सायलेंट मोड हे इथं ऑन केलेलं असेल, तर हे तुम्हाला ऑफ करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, ही सेटिंग केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये इथं आवाज तुमच्या मोबाईलमध्ये बरोबर येईल. आणि मित्रांनो, हे केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये आवाज येत नसेल, तर मित्रांनो, तुम्हाला 2 नंबरची सेटिंग करायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा एकदा तुम्हाला सेटिंगमध्ये यायचं आहे आणि सेटिंगमध्ये आल्यानंतर मित्रांनो, इथं सर्च करायचं आहे. इथं काय सर्च करायचं आहे, तर डू नॉट डिस्टर्ब. तर मित्रांनो, ही इथं आलेलं आहे आपलं. तर ही सेटिंग तुम्हाला करायची आहे. तर मित्रांनो, ही सेटिंग या ऑप्शनमध्येच होती, पण मित्रांनो, कोण्या मोबाईलमध्ये इथं ही सेटिंग येत नाही. तर ही सेटिंग तुम्हाला इथं तुमच्या मोबाईलमध्ये जर ही ऑन असेल, तर इथं तुम्हाला ऑफ करून टाकायची आहे. याने काय होते मित्रांनो, ही जर तुमची ऑन असली, तर तुम्हाला नोटिफिकेशन जर आली कोण्या ॲपची, तर इथं नोटिफिकेशनचासुद्धा आवाज येत नाही. कोणाचा कॉल आला तर त्याचासुद्धा इथं आवाज येत नाही तुम्हाला. तर ही सेटिंग तुमची जर इथं ऑन असेल, तर तुम्हाला ऑफ करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली 2 नंबरची सेटिंग. तर मित्रांनो, ही सेटिंग केल्यानंतर जर तुम्हाला आवाजमध्ये इथं प्रॉब्लेम येत असेल, तर मित्रांनो, 3 नंबरची सेटिंग तुम्हाला करायची आहे. आणि मित्रांनो, ती 3 नंबरची सेटिंग केल्यानंतर मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो, की तुमच्या मोबाईलमध्ये आवाज पूर्णपणे येईल, अटकतसुद्धा येणार नाही आणि कमीसुद्धा येणार नाही. तर मित्रांनो, 3 नंबरची सेटिंग आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, तुम्हाला इथं ही ॲप्स उघडून घ्यायची आहे आणि मित्रांनो, ही ॲप्स कशी इथं तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला घ्यायची आहे प्ले स्टोरवरून आणि त्या ॲपचं नाव काय आहे ते सुद्धा आपण इथं जाणून घेऊ. तर मित्रांनो, ही सेटिंग आपण जाणून घेऊ इथं काय करायचे आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला हे बूस्ट ऑप्शन पाहायला मिळते आणि हे बूस्ट ऑप्शन तुम्हाला काय करायचं आहे, हे तुम्हाला इथं 20% करायचं आहे. तर इथं 20% करून पाहायचं आहे आणि मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला कोणतंही एखादं गाणं वाजवून बघायचं आहे, की आपल्या मोबाईलचा आवाज किती येत आहे. तर मित्रांनो, ही तुम्हाला रेषा फुल करायची नाही, 100% करायची नाही. आणि मित्रांनो, तरीही तुम्हाला कमी आवाज येत असेल, तर तुम्हाला ही इथं 40% करायचं आहे. अशा प्रकारे 40% करायचं आहे. आणि मित्रांनो, याच्यावरून तुम्हाला समजून जाईल, की तुमचा आवाज कितीवर तुम्ही किती रेषा इथून 40% केली, 50% केली, 60% केली. पण मित्रांनो, ही फुल तुम्हाला करायची नाही रेषा, कारण की मित्रांनो, ही जर तुम्ही फुल केली, तर तुमच्या मोबाईलचा इथं स्पीकरसुद्धा इथं डाऊन होऊ शकतो, म्हणजे इथून वाया जाऊ शकतो. तर मित्रांनो, या रेषेने तुम्हाला बघून घ्यायचं आहे, की तुमच्या मोबाईलचा इथं तुम्हाला आवाज कशाप्रकारे इथं येत आहे. तर मित्रांनो, ही 3 नंबरची सेटिंग केल्यानंतर तुम्हाला मी 100% गॅरंटी देतो, की तुमच्या मोबाईलमध्ये आवाजमध्ये इथं फरक पडणार. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला स्पष्टपणे आवाज येणार, कमीसुद्धा इथं येणार नाही. तर मित्रांनो, ही ॲप्स आपण कशी डाउनलोड करायची, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगून देतो. तर तुम्हाला सर्वात आधी इथं प्ले स्टोरवर यायचं आहे आणि प्ले स्टोरवर आल्यानंतर इथं तुम्हाला सर्च करायचं आहे. इथं सर्च काय करायचं आहे, तर VALUE व्हॅल्यू बूस्टर हे नाव तुम्हाला इथं सर्च करायचं आहे आणि इथून ओके करायचं आहे. इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला व्हॅल्यू बूस्टर
हे इथं ऑप्शन पाहायला मिळते. तर हे इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं 50 मिलियन लोकांनी ही ॲप्स इथं डाउनलोड केलेली आहे. 50 मिलियन जे लोक आहेत तर ते लोक इथं वापरत आहे, 50 मिलियन लोक. तर मित्रांनो ही ॲप्स एकदम सिक्युअर आहे, सेफ आहे तुमच्यासाठी. आणि मित्रांनो ही ॲप्स जर तुम्ही डाउनलोड केली तर तुम्हाला कधीही आवाजमध्ये इथं प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो ही झाली आपल्या 3 नंबरच्या इथं सेटिंग. मित्रांनो ह्या सेटिंग केल्यानंतर तुम्हाला आवाजमध्ये इथं एकदम फरक जाणवेल मित्रांनो. तर मित्रांनो मी व्हिडिओमध्ये तुम्हाला जेही माहिती सांगितली ते तुम्हाला समजली असेल अशी मी आशा करतो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.